नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वामी सरांचा नमस्कार. आज आपण या लेक्चर्समध्ये मल्टिप्लिकेशन असेंब्ली लँग्वेज याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर त्याकरिता पहिला मल्टिप्लिकेशन तुम्हाला या पद्धतीचं विचारलं जाईल. इथं दिलेलं आहे की तुम्हाला 1 हेक्स म्हणजे 2 हेक्स नंबर म्हणजे हेक्साडेसिमल नंबर तुम्हाला दिले जातील. तर 2 हेक्स नंबर इज गिवन आणि त्या 2 हेक्स नंबरपैकी एक हेक्स नंबर मल्टिप्लिकंड असेल आणि दुसरा असेल मल्टिप्लायर. 2 हेक्स नंबर इज गिवन अँड मल्टिप्लाय अँड इट्स रिझल्ट इज 16 बीट आणि त्याचा रिझल्ट जो प्रोड्यूस होणार आहे म्हणजे प्रोडक्ट हा 16 बीट असेल. दुसरा टाईप जो बघणार आहेत त्यामध्ये तुम्हाला 2 8 बीट हेक्स नंबर असेल, त्यापैकी एक मल्टिप्लिकंड असेल म्हणजे 8 बीट एक मल्टिप्लिकंड असेल आणि दुसरा 8 बीट हे मल्टिप्लायर असेल आणि त्याचा मल्टिप्लिकेशन करून म्हणजे प्रोडक्ट जो आहे तो 16 बीट येणार आहे. पण त्यामध्ये रोटेशन मेथड वापरायचं आहे म्हणजे RLC किंवा रोटेशनचे RLC, RAL किंवा RRC, RAR हे इन्स्ट्रक्शन वापरून आपल्याला हे मल्टिप्लिकेशन करायचं म्हणजे रोटेशन आणि शिफ्ट मेथड वापरून. तर थर्ड टाईप जो मल्टिप्लिकेशन तुम्हाला बघायचं आहे की यामध्ये काय की मल्टिप्लिकंड जो आहे तो 16 बीट आहे आणि मल्टिप्लायर जो आहे तो 8 बीट आहे. म्हणजे 16 बीट मल्टिप्लाइड बाय 8 बीट आणि त्याचा जो प्रोडक्ट येणार आहे तो 16 बीट असेल. या पद्धतीचा ALP असेल. फोर्थ जो ALP तुम्हाला पाहायचा आहे त्याच्यामध्ये 8 बीट मल्टिप्लिकंड 8 बीट मल्टिप्लायर पण तो 8 बीट इमेजेट डेटा असेल म्हणजे 00H ते FFH असा कोणताही डेटा बाईट तुम्हाला दिलं जाईल आणि तो डेटा बाईट ह्या मल्टिप्लिकंडला मल्टिप्लाय करायचा आहे आणि रिझल्ट तुमचा येणार आहे प्रोडक्ट जो तो 16 बीट येणार आहे. तर फोर्थ जो आहे तो BCD म्हणजे बायनरी कोडेड डेसिमल किंवा डेसिमल नंबर बरोबर म्हणजे हेक्साडेसिमल नसणार आहे. तो 2 नंबर कसे असतील बायनरी कोडेड डेसिमल किंवा डेसिमल नंबर असेल आणि त्याचा मल्टिप्लिकेशन करून तुम्हाला रिझल्ट जो येणार आहे प्रोडक्ट तो 16 बीट असेल. नेक्स्ट जो ALP बघायचा आहे 6 नंबर तो सेपरेट 2 बीट निब्बल म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की 8 बीट नंबरमधले 4 बीट तुम्हाला निब्बल सेपरेट करायचं आहे आणि त्याचा मल्टिप्लिकेशन करून रिझल्ट 16 बीट यायला पाहिजे असा ALP असेल. आणि 7th नंबर जो तुम्हाला मल्टिप्लिकेशन पाहायचा आहे त्यामध्ये तुम्हाला 8 बीट हेक्स नंबर म्हणजे मल्टिप्लिकंड दिलं जाईल आणि त्या मल्टिप्लिकंडचं फक्त लोअर ऑर्डर किंवा हायर ऑर्डर निब्बल म्हणजे 4 बीट सेपरेट करायचा आहे आणि तोच 4 बीट सेपरेट करून सॉरी तो 4 बीट सेपरेट करून काय करायचं तुम्हाला राईट अँड ALP प्रोडक्ट करायचा आहे आणि तो राईट अँड ALP बीट असेल दॅट मल्टिप्लाय 1 बाय 1 8 बीट हेक्स नंबर. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी 2 हेक्स बीट नंबर दिलेले आहेत हेक्साडेसिमलमध्ये आणि तो कुठं स्टोअर आहे D000H आणि D001H आणि आपल्याला जो मल्टिप्लिकेशन येणार आहे म्हणजे प्रोडक्ट हा 2 बाईट यायला पाहिजे. राईट अँड ALP दॅट मल्टिप्लाय 2 हेक्स नंबर अँड दॅट हेक्स नंबर D000H which is called as a multiplicand and D001H that content is called as a multiplier and you have to multiply these two 8 bit hex number and result is produced as 16 bit and LSB location is D002H and D003H. आता यामध्ये काय होतंय की आपल्या 8085 मायक्रोप्रोसेसरमध्ये मल्टिप्लिकेशन प्रोसेस डायरेक्ट होत नाही. जसं की 2 गुणिले 5 आपण काय सांगतो की 10 येणार आहे, 3 into 5 काय येणार आहे 15 येणार आहे. तर तसं आपल्याला मल्टिप्लिकेशन डायरेक्ट करता येणार नाही. मग आता हा जर मल्टिप्लिकेशन आपल्याला करायचंच असेल तर इथं नोटमध्ये दिले बघा देर इज नो मल्टिप्लिकेशन प्रोसेस परफॉर्म्ड बाय 8085 मायक्रोप्रोसेसर डायरेक्टली बट इट इज performed that multiplication is performed by repeated addition of multiplicand with multiplier time. म्हणजे तुम्हाला रिपीटेडली ॲड करायचं आहे काय मल्टिप्लिकंड आणि किती वेळेस ॲड करायचा आहे तो मल्टिप्लायर टाईम. म्हणजे
तुम्हाला सक्सेसिव्ह ॲडिशन म्हणजे रिपिटेटिव्ह ॲडिशन मल्टिप्लिकंड म्हणजे तुम्हाला मल्टिप्लिकंड सतत ॲड करायचा आहे आणि त्याचा काउंट हा काय असेल मल्टिप्लायर. म्हणून बघा देअर इज नो मल्टिप्लिकेशन प्रोसेस परफॉर्म्ड बाय 8085 बट मल्टिप्लिकेशन ऑफ टू हेक्स नंबर इज रिपीटेडली ॲड्स मल्टिप्लिकंड मल्टिप्लायर टाईम विच इज कॉल्ड ॲज अ प्रोडक्ट. म्हणजे तुमचा त्याच्यामध्ये जो गुणाकार येणार आहे तो तुमचा तो प्रोडक्ट काय असेल मल्टिप्लिकंडचं सतत ॲडिशन आणि किती वेळेस ॲडिशन मल्टिप्लायर टाईम. तर बघा यासाठी आपल्याला D0000H आणि D001H मध्ये तुमचा डेटा दिला आहे. ओके, तर D0000H हा मल्टिप्लिकंड आहे आणि D001H हा मल्टिप्लायर आहे. उदाहरणार्थ 2 हेक्साडेसिमल नंबर दिलेत मी 02 आणि 04 म्हणजे 02 मल्टिप्लाइड बाय 04 म्हणजे द प्रोसेस ऑफ सक्सेस दॅट इज रिपीटेड ॲडिशन ऑफ मल्टिप्लिकंड म्हणजे 02चं सतत ॲडिशन होईल किती 4 वेळेस ॲडिशन होईल आणि तुमचा प्रोडक्ट जो येणार आहे तो प्रोडक्ट तुमच्या एक म्हणजे तिथं रिझल्ट जो प्रोड्यूस होणार आहे इथं D002 आणि इथं D003 असे 2 लोकेशनला स्टोअर होणार आहे. इथं एकच लोकेशन दिलं आहे तर आपण कन्फ्यूज करू नका. इथं D003 एक आहे तर D002Hला काय 08 तुमचा प्रोडक्ट आला आहे. ठीक आहे, तर पहिला इन्स्ट्रक्शन आपल्याला काय द्यावं लागेल मल्टिप्लायर अँड मल्टिप्लिकंड इनिशियलाइज द मल्टिप्लिकंड अँड मल्टिप्लायर. Where is the multiplicand? Multiplicand is stored in D000H and multiplier is stored at D001H. ओके, तर हे इन्स्ट्रक्शन आपल्याला या पद्धतीनं देता येईल. LHLD D000H. L means load, HL direct. म्हणजे whenever this type of instruction execute, what happen? The memory location that is D000H content is directly stored to the L register and D001 that is next location content is stored to the H. Okay, म्हणजे आफ्टर एक्झिक्युशन L मध्ये D000चा कंटेंट जाईल आणि H म्हणजे त्याचं नेक्स्ट लोकेशन जाईल आणि मल्टिप्लिकंड कुठं असेल L रजिस्टरला आणि मल्टिप्लायर कुठं असेल H रजिस्टरला. ठीक आहे, तर नेक्स्ट बघा टू गेट मल्टिप्लिकंड इन वन रजिस्टर म्हणजे मल्टिप्लिकंड आपल्याला एका रजिस्टरला घ्यावं लागेल का कारण आपल्याला मल्टिप्लिकंड रिपीटेडली ॲड करायचं आहे मल्टिप्लायर टाईम. तर त्यासाठी मी काय केलं बघा मूव E, वेन एव्हर दिस टाईप ऑफ इन्स्ट्रक्शन एक्झिक्यूट दॅन कंटेंट ऑफ L रजिस्टर इज मूव ऑर ट्रान्सफर टू द E रजिस्टर दॅट इज L multiplicand is transferred to the E register. Then MVID, तर MVID का दिलं कारण रिझल्ट 16 बीट येणार आहे. DE पेअरला मी मल्टिप्लिकंड स्टोअर केलं आणि मल्टिप्लिकंड फक्त 8 बीट आहे म्हणून त्याचं 16 बीट म्हणजे MSB 00 केलं. ठीक आहे, नेक्स्ट बघा आता आपल्याला मल्टिप्लायर 1 रजिस्टरला स्टोअर करायचं आहे तो काउंट म्हणून बघा मूव C, असं दिलं कारण Hला आपला मल्टिप्लायर आहे. द वेन एव्हर दिस टाईप ऑफ इन्स्ट्रक्शन एक्झिक्यूट देन कंटेंट ऑफ H रजिस्टर इज मूव्स टू द C रजिस्टर दॅट इज मल्टिप्लायर इज प्लेस्ड टू द C रजिस्टर विच इज ॲज अ काउंट. ओके, तर त्यानंतर क्लिअर HL म्हणजे प्रोडक्ट आपल्याला HL रजिस्टरला स्टोअर करायचं रजिस्टर पेअरला त्यासाठी क्लिअर केलं आपण LXIH 0000H. Whenever this type of instruction execute then HL register pair is cleared that is load register pair immediate and what immediate data is given 0000H that means HL is clear where you can store the product. आता आपल्याला लूप सेट करायचा आहे. त्या लूपमध्ये काय करायचं आहे की मल्टिप्लिकंड मल्टिप्लायर टाईम ॲड करायचा आहे. ओके, तर आता आपला मल्टिप्लिकंड कुठं आहे DE पेअरला स्टोअर झाला आहे. ओके, आणि डी इन्स्ट्रक्शन दिल्यामुळं काय होईल HL इज इक्वल टू HL प्लस DE होईल. त्याच्यामुळं काय होईल आता HL प्लस DE झाल्यामुळं Hचं कंटेंट Lचं कंटेंट दोन्ही ॲड होतील कोणाबरोबर DE पेअरबरोबर आणि रिझल्ट HLला स्टोअर होईल. ठीक आहे, त्यानंतर डिक्रिमेंट C झाल्यामुळं काय होईल की तुमचा
मल्टिप्लायर हे 1 डिक्रीमेंट होईल, म्हणजेच आता मल्टिप्लिकंड मल्टिप्लायर टाइम ॲड होणार आहे. ओके, DADD whenever this instruction is executed, then content of HL is added with content of DE and result stored in HL. And DCRC whenever this is executed, then decrement C register by 1 and result stored to the same register. And JNZ loop, that is jump on no zero, that is it check the content of C register, and where the content of C register is non-zero, that is jump on no zero. When C register content is non-zero, then it jump to the label loop, that is it jump to the DADD instruction. म्हणजे DADD DCRC हे 2 प्रोसेस रिपीटेडली होतील कुठपर्यंत C चा काउंट 0 येईपर्यंत. म्हणजे मल्टिप्लायर टाइम्स तो ॲड होईल मल्टिप्लिकंड आणि तुमचा इथं प्रोग्राम संपेल. आणि रिझल्ट कुठं स्टोअर करणार आहे तुम्ही D002H ला. इथं D002H आणि D003H ला रिझल्ट स्टोअर होईल SHLD, दॅट इज स्टोर्ड HL डायरेक्ट. म्हणजे Lचं कंटेंट D002 ला स्टोअर होईल आणि Hचं कंटेंट D003 ला स्टोअर होईल आणि HLT म्हणजे इथं तुमचा प्रोग्राम स्टॉप होईल. ठीक आहे. ठीक आहे, तर मला वाटतंय हा प्रोग्राम तुम्हाला समजलेला असेल. तर आता नेक्स्ट प्रोग्राम बघूया. नेक्स्ट प्रोग्राममध्ये काय विचारलंय बघा, की या प्रोग्राममध्ये तुम्हाला काय दिलंय की राईट अँड असेंब्ली लँग्वेज प्रोग्राम टू मल्टिप्लाय 2 8-bit नंबर्स, म्हणजे 2 हेक्साडेसिमल नंबर आहे आणि कुठं स्टोअर आहे ते 200200H आणि 2001H, म्हणजे या लोकेशनला तुमचं स्टोअर आहे. ठीक आहे, बघा इथं 2000H आणि 2001H ला तुमचे 2 8-bit नंबर स्टोअर आहे. आणि रोटेशन हा इन्स्ट्रक्शन वापरून तुम्हाला मल्टिप्लिकेशन करायचं आहे. त्यासाठी बघा बिफोर एक्झिक्युशन काय दिलं आहे, 2000H ला 02H, दॅट इज कॉल्ड ॲज अ मल्टिप्लिकंड, अँड 2001H विच इज कॉल्ड ॲज अ मल्टिप्लायर. ओके, ठीक आहे. नेक्स्ट बघा, आफ्टर एक्झिक्युशन काय होईल की 02H मल्टिप्लाइड बाय 04H, दॅट इज 08H, आणि तो कुठं स्टोअर झाला आहे 2003 ला हा प्रोडक्ट स्टोअर झाला आहे आणि त्याचा MSB 00H इथं नेक्स्ट लोकेशनला स्टोअर झाला आहे. तर याही प्रोसेसमध्ये मल्टिप्लिकेशन आपल्याला डायरेक्ट करता येत नाही. त्यासाठी आपण काय केलं, मल्टिप्लिकंड म्हणजे 2000H मधला कंटेंट हे रिपीटेडली ॲड करायचं आहे मल्टिप्लायर टाईम. म्हणजे 2001H किती आहे तर 04, म्हणजे 04 वेळेस तुम्हाला ॲड करावं लागेल तर तुमचा मल्टिप्लिकेशन होईल. ठीक आहे, त्यासाठी बघा आपल्याला पहिल्यांदा ॲक्युमुलेटर आणि कॅरी क्लिअर करावं लागेल. ॲक्युमुलेटर आणि कॅरी क्लिअर करण्यासाठी XRA इन्स्ट्रक्शन वापरावं लागेल. XRA मीन्स XOR A अँड A, म्हणजे इथं हा एक्झिक्यूट झाल्यानंतर वेन दिस टाईप ऑफ इन्स्ट्रक्शन इज एक्झिक्युटेड, देन content of A register is XOR with content of A register. म्हणजे XRA A एक्झिक्यूट झाल्यानंतर काय होईल, A इज इक्वल टू 00 आणि कॅरी इज इक्वल टू 00H होईल. त्यानंतर बघा क्लिअर B म्हणजे MSB प्रोडक्ट तुम्हाला 0 करावं लागेल. त्यासाठी MVI B इन्स्ट्रक्शन एक्झिक्यूट केला आपण. whenever this type of instruction is executed, then content of B register is clear, that is B is equal to 00H after execution. Then initialize multiplicand multiplier, म्हणजे multiplicand कुठे आहे 2000H आणि multiplier कुठे आहे 2001H. हे दोन्ही इनिशियलाइज केलं आपण. तर LHLD इन्स्ट्रक्शन दिलं. whenever this type of instruction execute, L means load, HL direct, that is content of 2000H is loaded to the L register
and its next location, that is 2001H content, is loaded to the H register. That means L register is called as a multiplicand and H register content is called as a multiplier. म्हणजे HL रजिस्टरला मल्टिप्लिकंड आणि मल्टिप्लायर आले. ठीक आहे. आता आपल्याला मल्टिप्लायर एका रजिस्टरला घेऊया, कारण तो काउंट म्हणून आपल्याला सेव्ह करायचा आहे. ते सी रजिस्टरला गेलं. मूव सी कॉमा एच, दॅट इज एच म्हणजे मल्टिप्लायर आहे, तो सीमध्ये ट्रान्सफर होईल वेन एव्हर दिस एक्झिक्युटेड. त्यानंतर आपल्याला मल्टिप्लिकंड, बरोबर, हे मल्टिप्लिकंड घ्यावं लागेल. म्हणजे मल्टिप्लिकंड एका रजिस्टरला घ्यावं लागेल. त्यासाठी आपण एल रजिस्टर मल्टिप्लिकंडमध्ये आहे, एलचं कंटेंट एला घेतलं आणि एकनं काउंटर लगेच डिक्रिमेंट केलं. ओके, ठीक आहे. म्हणजे मल्टिप्लायर एकनं कमी केलं. तर आपल्याला लूप सेट करावं लागेल रोटेट इन्स्ट्रक्शनसाठी. रोटेट ए इफ कॅरी 0. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की आर ए एल किंवा आर एल सी इन्स्ट्रक्शन वापरावं लागेल आणि त्यामध्ये कॅरी चेक करावं लागेल. कॅरी 1 असेल तर बी इन्क्रिमेंट करावं लागेल आणि कॅरी 0 असेल तर काय करावं लागेल, म्हणजे Z0 असेल, म्हणजे नॉन झिरो असेल तर परत रोटेट ए करावं लागेल. ओके, बघा इथं इन्स्ट्रक्शन दिलं आपण आर ए एल मीन्स रोटेट ॲक्युम्युलेटर लेफ्ट विथ कॅरी. म्हणजे कॅरी फ्लॅग बरोबर तुमचा ॲक्युम्युलेटर कंटेंट प्रत्येक बीट लेफ्टला रोटेट होईल. त्यानंतर कॅरी चेक करेल. देन JNC इन्स्ट्रक्शन जम्प ऑन नो कॅरी. म्हणजे कॅरी 0 असेल इथं तर त्यांनी नेक्स्ट लेबलला येईल आणि कॅरी 1 असेल तर इन्क्रिमेंट बी, दॅट इज आफ्टर एक्झिक्युशन बी इज इक्वल टू 1 होईल. आणि परत इथं JNZ चेक करेल, म्हणजे सी रजिस्टरला चेक करेल 0 येते का. JNZ check the content of C register and if it is non-zero then again RAL, JNC, INRB or DCRB, then again this is continue. म्हणजे हा लूप कंटिन्यू होईल. म्हणजेच तुमचा मल्टिप्लायर टाईम ॲड होईल आणि तो तुमच्या LSB प्रोडक्ट, बरोबर, LSB प्रोडक्ट कुठं स्टोअर असेल तुमचा ए रजिस्टरला, ते 2002ला स्टोअर झाला. आता MSB प्रोडक्ट कुठं आहे, बी रजिस्टरला, ते मी घेतलं एला. ओके, मूव ए कॉमा बी. द कंटेंट ऑफ बी रजिस्टर इज मूव्स टू द ए रजिस्टर, दॅट इज MSB प्रोडक्ट इज गेट टू द ए रजिस्टर अँड विच इज स्टोअर टू द 2003H अँड देन स्टॉप. म्हणजे हा प्रोग्राम तुम्ही रोटेशन मेथड म्हणजे RAL इन्स्ट्रक्शन वापरून प्रोडक्ट केला. ठीक आहे, मला वाटतं हा प्रोग्राम समजलेला असेल. नेक्स्ट प्रोग्राम बघू. द मल्टिप्लिकंड इज स्टोर्ड ॲट मेमरी लोकेशन 2501H अँड 2502H. म्हणजे या प्रोग्राममध्ये जो मल्टिप्लिकंड आहे तो 8 बीट न करता तो 16 बीट आहे. म्हणजे multiplicand is extended to the 16 bit and multiplier is 8 bit आणि तो multiplier कुठे आहे 2503H and result is placed to the 16 bit result placed to the 2504H and 2505H. तर या प्रोसेसमध्ये आपल्याला मल्टिप्लिकंड 2501 आणि 2502 16 बीट हे रिपीटेडली ॲड करायचं आहे 2503H मध्ये जो काही कंटेंट आहे त्या कंटेंट प्रमाणे, म्हणजे मल्टिप्लायर टाइम्सला. तर आपण ॲझ्युम करूया बिफोर एक्झिक्युशन 2501Hला 02 आहे LSB मल्टिप्लिकंड आणि 2502ला MSB आहे 01 आणि त्याचा मल्टिप्लायर 04. आणि ते जर तुम्ही मल्टिप्लाय केलं तर 2504ला किती यायला पाहिजे 08 आणि 2505ला किती यायला पाहिजे 04. तर ह्याच्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला 16 बीट मल्टिप्लिकंड हे तुम्हाला इनिशियलाइज करावं लागेल. त्यासाठी इन्स्ट्रक्शन वापरलं LHLD 2501H. whenever this instruction is executed then load HL direct. म्हणजे L is loaded with content of 2501H and H is loaded with content of 2502H. That is in HL 16 bit multiplicand is appeared. Then exchange it. म्हणजे after exchange the HL, that is 16 bit HL is stored to
16-bit multiplicand is stored to HL is exchanged to DE, and so DE contain 16-bit multiplicand. म्हणजे DE पेअरला तुमचा 16-bit multiplicand exchange. It exchange HL address to the DE and DE to the HL. Then LXIH 00H, then after execution HL is equal to clear, that is HL is equal to 0000H. Then LDA instruction is executed, that is load direct accumulator, that is after execution content in A is 2500H content, that is whatever content in 2500H, that is loaded to the A register. Then loop is given DADD. Whenever this instruction is executed, then content of HL is added with content of DE and result is placed to the HL. And again decrement A. Whenever this instruction is executed, then content of A is subtracted from 1, that is decremented by 1, and result is placed to the A register. And J and Z jump on no zero, that is it check the content of A, whether it is non-zero, then it jump to the label loop, and whether it is 0, then your loop is break, that is multiplication is here stop, and then product that is stored in HL, that is stored to the two consecutive memory location, that is content of L is stored to 504H and content of H is stored to the 2505H, and your program is stop here. So आता आपण नेक्स्ट प्रोग्राम बघूया 4 नंबरचा. तर काय दिलंय, राइट अँड ALP to multiply the number stored at 8085 by 09H. म्हणजे तुम्हाला 8085 मध्ये 1 हेक्स नंबर दिलाय, 8 बिट नंबर म्हणजे मल्टिप्लिकंड म्हणून, आणि मल्टिप्लायर म्हणून 09H इमिजिएट डेटा दिलाय. म्हणजे 09H तुमचा मल्टिप्लायर होईल, आणि रिझल्ट कुठं प्लेस करायचं आहे 8086 आणि 8087 ला. ठीक आहे. तर आपण अज्युम करूया 8085 ला 02 आहे आणि त्याचा मल्टिप्लायर किती आहे 09. ओके. तर 09 हे मल्टिप्लायर म्हणून काम केल्यानंतर त्याचा रिझल्ट हे किती येणार आहे 18, आणि त्याचा हेक्साडेसिमल 12 येणार आहे. ते तिथं स्टोअर होईल 8086 ला आणि 8087 ला. ठीक आहे. तर लोड LDA instruction, whenever this instruction is executed, then load direct accumulator, that is content of A, that is 8085 content is loaded to the A register. ठीक आहे. तर आता next move L, A. Whenever this instruction is executed, then content of A is moved to the L, and MVIH is executed, then HL is equal to 00H, and exchange, then it exchange the HL and DE, that is HL address is exchanged with DE address. And whenever this instruction is executed, MVIC, that is multiplier, is get to the C register, that is move. MVI means move immediate data, that is here C register is placed and immediate data 09 is moved to the C register, and here LXIH 0000H, that is after execution HL is equal to 0000H. Then DADD instruction is executed. After execution HL is equal to HL plus DE, that is H is added with D and L is added with E, and that sum is stored to the again HL, and decrement C, that is multiplier is decremented by 1, and J and Z instruction check the content of C, whether it is non-zero, that is jump on no zero to label DAD. म्हणजे DADD आणि DCRC हे रिपीट होतील. कुठं किती वेळेस रिपीट होतील, जोपर्यंत C चं कंटेंट 0 येत नाही, म्हणजे मल्टिप्लायर 0 येत नाही, आणि तो 0 आला तर तुमचा रिझल्ट म्हणजे HL चा रिझल्ट कुठं स्टोअर होईल, SHLD is stored, that is content PL is stored to the 8086. आता या प्रोग्रामला आपण बघूया 8087. या प्रोग्राम मध्ये काय केलं, राइट अँड असेंबली लँग्वेज प्रोग्राम टू मल्टिप्लाय
the given BCD data at location C050H and C051H and store the result at C060H and C061H. म्हणजे तुम्हाला BCD म्हणजे बायनरी कोडेड डेसिमल नंबर दिलाय, म्हणजे तो डेसिमल नंबर सारखंच आहे पण तो 4 बीट आहे आणि तो दोन BCD नंबर कुठं स्टोर आहे C050 आणि C051 ला आणि त्यांचा गुणाकार करून कुठं स्टोर करायचं तुम्हाला C060 आणि C061 ला. त्यासाठी आपण ॲज्युम करूया C050 ला जर समजा 02 हे BCD नंबर आहे आणि C051 ला सुद्धा 09 हे BCD नंबर आहे. 02 मल्टिप्लिकंट म्हणून असेल आणि 09 मल्टिप्लायर असेल आणि यांचा गुणाकार 18 हे डेसिमल मध्ये यायला पाहिजे. तर 18 इथं डेसिमल मध्ये आलाय आणि त्याचा LSB 18H आणि इथं MW झालाय तो MSB म्हणजे मोस्ट सिग्निफिकंट बीट असेल. ठीक आहे. तर याच्यासाठी आपल्याला क्लिअर करावं लागेल MSB पोझिशन. त्यासाठी MVI D00H when this executed then move immediate data to D register so that after execution D is equal to 00H. Then initialize HL, that is HL is equal to LXIH comma C050H, that is HL is equal to C050H, that is address of HL is C050H. Load X means register pair immediate, that is HL is loaded with immediate data. And here move B comma M. M is memory register which is addressed by HL. That HL content is moved to the B. That means C050H content is moves to the B. That is multiplicand is stored to the B. म्हणजे B मध्ये multiplicand आलेला असेल आणि INXH केल्यामुळे multiplier initialize होईल. Increment HL by 1 and store to the HL. Move C comma M. Whenever this instruction is executed, then content of M register which is addressed by HL is moved to the C register. And MVI A comma 00H when executed, then accumulator is clear, that is LSB product is clear and MSB product is D register is also clear. Add B. Whenever this instruction is executed, then content of A is added with content of B register and result is placed to the A. And here BCD is given so that after addition add B, DAA instruction is appear. DAA means decimal adjust accumulator. म्हणजे याच्यामध्ये तुमचा हा हेक्साडेसिमल ॲडिशन होऊन तो डेसिमल मध्ये कन्वर्ट होईल DAA न आणि त्याच्यामध्ये कॅरी बघेल. डेसिमल ॲडजस्ट केल्यानंतर कॅरी 1 असेल तर INRD होईल आणि कॅरी 0 असेल तर DCRC होईल आणि JNZ C चा कंटेंट चेक करेल आणि तो नॉन झिरो असेल जम्प ऑन नो झिरो म्हणजे तो लेबल परत लूपला येईल. परत ॲड बी होईल, परत DAA होईल, परत कॅरी चेक होईल. कॅरी 1 असेल तर INRD होईल, कॅरी 0 असेल तर DCRC होईल. हा लूप कंटिन्यू होईल म्हणजे multiplicand add to the multiplier time and when C is equal to 0 then your program is store the result, that is STA instruction executed. A content of A is stored to the C060H and MSB content in D register is moved to the A and that is stored to the C061H and here your program is stop. मला वाटते हा प्रोग्राम तुम्हाला समजलेला असेल. ठीक आहे. नेक्स्ट प्रोग्राम बघूया. या प्रोग्राममध्ये काय दिलंय, राईट अँड असेंब्ली लँग्वेज प्रोग्राम टू सेपरेट द निब्बल. निब्बल म्हणजे काय, 4 बीट. 4 बीट म्हणजे 8 बीट हेक्साडेसिमल असेल समजा 24 तर LSB निब्बल म्हणजे काय 24 मधला म्हणजे मोस्ट राईट सिग्निफिकंट बीट म्हणजे तो तुमचा 4 बीट LSB असेल आणि त्याचा डाव्या साईडचा जो बीट आहे तो 4 बीट MSB असेल. म्हणजे 24 नंबर असेल तर LSB निब्बल 04 असेल आणि जर 24 असेल त्याचा MSB निब्बल 02 असेल. ठीक आहे. तर हे निब्बल आपल्याला सेपरेट करायचं आहे म्हणजे 02 आणि 04 आणि तो गुणाकार करून तुम्हाला इथं स्टोअर करायचा आहे.
त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, ॲज्युम करा समजा C050ला 02 आहे, ओके, तो मल्टिप्लिकंड आहे आणि मल्टिप्लायर किती आहे 09, बरोबर. मग आता तो सेपरेट तुम्हाला करावं लागेल, सेपरेट करून तुम्हाला मल्टिप्लिकेशन केलं इथं 18, बरोबर, आणि तो तुम्हाला स्टोअर करायचा आहे 40000H ला. तर त्यासाठी इनिशियलाइज HL केलं, LXIH 200H. whenever this instruction is executed, then HL address is 2000H. Move A, M is executed. M is memory register which is addressed by HL. That content is moved to the A register. Then mask off म्हणजे 4 बीट तुम्हाला सेपरेट करावं लागेल, म्हणजे ANI0F म्हणजे ANI means what? ANDing A and immediate data. That is what is in A content of 2000H म्हणजे मल्टिप्लिकंड आहे, तो मल्टिप्लिकंड अँडिंग होईल 0F ला, म्हणजे तुमचा म्हणजे LSB निब्बल सेपरेट होईल, 4 बीट LSB निब्बल, त्याला म्हणायचं मास्क ऑफ. तर 4 बीट LSB निब्बल सेपरेट झाल्यानंतर तो आपण E रजिस्टरला घेतलं. A is equal to move E, A. whenever it is executed, then it content of A moves to the E, that is in E register 4 bit LSB nibble is stored, and D is equal to 0. इथं MVI D instruction, MVI D, 00H, whenever it is executed, then D is equal to 00H. आता काय करावं लागेल आपल्याला बघा, सेपरेट करावं लागेल आपल्याला MSB निब्बल. तर आता MSB निब्बल कुठं आहे, तर 2000H ला तुमचा ओरिजिनल नंबर आहे, ते ॲक्युमुलेटरला घेतलं, मूव A, M, दॅट इज M विच इज ॲड्रेस्ड बाय HL, अँड हिअर HL ॲड्रेस इज 2000H, and that content is again moved to the A register, ANI F0 केल्यामुळं काय होईल, मास्क ऑफ 4 बीट MSB, बरोबर, म्हणजे इथं तुमचा MSB होईल आणि 4 वेळेस RRC केल्यामुळं एक्सचेंज होईल, ओके. तर एक्सचेंज झाल्यामुळं तुमचा या म्हणजे इथं ANI F0 पासून ते हे 4 वेळेस RRC केल्यानंतर तुमचा मास्क ऑफ काय होईल, तुमचा सेपरेट MSB निब्बल होईल आणि ते मूव C, M दिल्यामुळं Aचं कंटेंट Cला जाईल, म्हणजे MSB निब्बल 4 बीट MSB निब्बल हे C रजिस्टरला येईल. ठीक आहे. आता बघा HL क्लिअर केलं प्रोडक्टसाठी, LXIH 000H, that is after execution HL is equal to 0000H. Then loop is given DADD, whenever this is executed, then content of HL is added with content of DE and result is placed to the HL, and C is decremented, that is multiplier is decremented, decrement C, and it check the JNZ loop, this instruction check whether the C is 0 or non-zero. When it is non-zero, then jump on non-zero label loop, and this loop is stopped, this loop is break, म्हणजे हा लूप कधी ब्रेक होईल, C बरोबर 00 येईल, म्हणजे मल्टिप्लायर 00 येईल आणि तिथे तुमचा रिझल्ट स्टोअर होईल SHLD. म्हणजे हा प्रोग्राम तुमचा इथं संपला. मला वाटतं हा प्रोग्राम तुम्हाला चांगलं समजलेला असेल. ठीक आहे. बघूया शेवटचा, राईट अँड असेंब्ली लँग्वेज म्हणजे आता सारखंच आहे. या प्रोग्राममध्ये फरक काय की फक्त तुम्हाला मल्टिप्लिकंड दिले, ओरिजिनल नंबर कुठं दिले C030ला, आणि त्याचा फक्त तुम्हाला LSB निब्बल सेपरेट करायचा आहे, तो मल्टिप्लायर असेल आणि तो सेपरेट करून कुठं स्टोअर करायचा आहे C031. ॲज्युम करूया आपण C030H02, बरोबर, हा मल्टिप्लिकंड आहे आणि मल्टिप्लायर तुम्ही 4 बीट LSB सेपरेट केलं म्हणजे 02 सेपरेट केलं म्हणजे 02 गुणिले 02 म्हणजे 04 तुमचा प्रोडक्ट येईल. अशा पद्धतीचं तुम्हाला प्रोग्राम विचारलेला आहे. ठीक आहे. त्यासाठी बघा आपण LXIH C030H, that is initialize HL address, that is when this instruction is executed LXIH,
then HL address is initialized, that is load register pair with immediate data, that is HL is addressed as C030H. Move E comma M is executed, then M is memory register which is addressed by HL, that content is moved to the E register. Then MVI D00H, that is D is equal to 00H. Move A comma M, that is M register which is addressed by HL, is moves to the ANI 0F. तर काय होईल इथं LSB निब्बल सेपरेट झाला, म्हणजे इथं लोअर निब्बल सेपरेट होईल आणि तो लोअर निब्बल मल्टिप्लायर म्हणून ह्या मल्टिप्लिकंडला मल्टिप्लाय करायचा आहे. त्यासाठी HL आपण क्लिअर केलं, परत लूप सेट केला DADD. बघा DADD केल्यामुळं काय होईल, whenever this is executed then content of HL is added with content of D and result is placed to the HL. DCRC म्हणजे मल्टिप्लायर आहे, ओके, म्हणजे लोअर निब्बल आहे, तो डिक्रीमेंट केला जाईल. आणि इथं JNZ जम्प ऑन नो झिरो, दॅट इज इट चेक द कंटेंट ऑफ A and whether it is non-zero then it jump to the label loop, and whenever it is 0 then it store the SHLD, that is SHLD store HL direct. म्हणजे L चं कंटेंट कुठं स्टोर होईल, C031 ला आणि H चं कंटेंट C032 ला. या पद्धतीनं हा प्रोग्राम अशा पद्धतीनं आपण एकूण 7 प्रोग्रामिंग मल्टिप्लिकेशनचं बघितलं. त्यामध्ये आपण कसं केलं की 2 हेक्साडेसिमल नंबर दिलाय आणि त्याचा गुणाकार करून आपण रिझल्ट 16 बीटला स्टोअर केलं. दुसरं टाईप मल्टिप्लिकेशन बाय रोटेशन मेथड शिकलं. तिसऱ्या टाईपमध्ये आपल्याला काय शिकलं आहे की BCD नंबरचं मल्टिप्लिकेशन बघितलं. मला वाटतं आहे हा प्रोग्राम तुम्ही नीट बघा, वॉच इट, म्हणजे सर्व विद्यार्थ्यांनी हा प्रोग्राम नीट बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. तर नवीन व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. बेल आयकनला क्लिक करा आणि आवडलेला असेल हा लाईक करा. आणि काही तुमचे क्युरीज असतील किंवा डाऊट असतील मला कॉमेंट करा, जेणेकरून मला परत तुमचे उत्तर देता येईल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंतसुद्धा पोचवा, शेअर करा. थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.